Viran
प्रतिवर्षाप्रमाणे श्रीदेव नारायण गांधीश्वर प्रासादिक भजन मंडळ LiQWYD या भजन मंडळाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर होतोय आणि या नृत्य कार्यक्रमामध्ये भजन कार्यक्रमामध्ये आमच्या या दोन बाल कलाकार या ठिकाणी आपला नृत्याविष्कार दाखवत आहेत आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी या गावचे सन्माननीय श्री अरुण घाडीगावकर यांनी त्यांच्या कलेचा सन्मान करण्यासाठी दोघांनाही 100 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक दिलंय। आम्ही श्रीदेव नारायण प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं या बक्षिसाचा स्वीकार करतोय। धन्यवाद धन्यवाद।
सन्माननीय प्रभाकर बागवे यांच्याकडून 111 रुपयांचं मंडळासाठी बक्षीस आलेलं आहे। श्रीदेव नारायण प्रासादिक गागेश्वर भजन मंडळाच्या वतीनं त्यांचे आभार मानून आम्ही बक्षिसाचा स्वीकार करतोय। त्याचप्रमाणे सन्माननीय विठ्ठल सावंत यांच्याकडून सुद्धा श्रीदेव नारायण गागेश्वर प्रासादिक भजन मंडळासाठी 200 रुपयाचं रोख पारितोषिक आलंय। आम्ही श्रीदेव नारायण प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं विठ्ठल सावंत यांचं आभार मानतो आणि त्यांच्या बक्षिसाचा स्वीकार करतोय। धन्यवाद।
ग्रामपंचायत गोळवण कुमामे डिकवल, ग्रामपंचायत गोळवण कुमामे डिकवल यांच्या सदस्या सौभाग्यवती विवाह विकास परब या ग्रामपंचायतच्या सन्माननीय सदस्या सौभाग्यवती विवाह विकास परब यांनी कैलासवासी लक्ष्मण महादेव परब पर्याचे टेम गोळवण यांच्या स्मरणार्थ श्रीदेव नारायण गांगेश्वर प्रासादी भजन मंडळासाठी 500 रुपयाचं भरघोस असं बहुमूल्य पारितोषिक दिलं आहे. सौभाग्यवती विवाह विकास परब ग्रामपंचायत सदस्य गोळवण कुमामे डिकवल यांच्याकडून श्रीदेव नारायण गांगेश्वर प्रासादी भजन मंडळासाठी कैलासवासी लक्ष्मण महादेव परब खऱ्यांचे टेम गोळवण यांच्या स्मरणार्थ श्रीदेव नारायण गांगेश्वर प्रसादी भजन मंडळासाठी 500 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक दिलंय. आम्ही श्रीदेव नारायण गांगेश्वर प्रसादी भजन मंडळाच्या वतीनं त्यांचं जाहीर आभार मानतो आणि बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद. प्रसादी भजन मंडळासाठी 151 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. श्रीदेव नारायण गांगेश्वर प्रसादी भजन मंडळाच्या वतीनं प्राजक्ता तिरमुले यांचे आभार मानून आम्ही बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद. विठ्ठलाची
हॅलो. सन्माननीय श्री विष्णू रामचंद्र परब, सन्माननीय श्री विष्णू रामचंद्र परब गोळवण यांच्याकडून कैलासवासी सौ सावित्री विष्णू परब यांच्या स्मरणार्थ कैलासवासी सौ सावित्री विष्णू परब यांच्या स्मरणार्थ श्री विष्णू रामचंद्र परब यांच्याकडून श्री देवनारायण गांधीशर प्रासादिक भजनी मंडळासाठी रोख रुपये 500 बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. श्री विष्णू रामचंद्र परब यांचे आभार मानून आम्ही त्यांच्या बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद. पांडुरंग
यांच्याकडून आमच्या श्रीदेव नारायण गांगेश्वर प्रसादिक भजन मंडळासाठी बहुमूल्य असं 200 रुपयाचं पारितोषिक आलं आहे। श्री आप्पा घाडेवकर यांचे आभार मानून आम्ही श्रीदेव नारायण गांगेश्वर प्रसादिक भजन मंडळाच्या वतीनं या बहुमूल्य अशा पारितोषिकाचा स्वीकार करतोय। धन्यवाद।
आवडी हेची माझी सर्व तोडी हेची माझी सर्व तोडी नाम वेगा वेगा तुला विसरण वावा शरण वावा शरण वावा संपदा संत संजयी सदा करगे मुक्ती धन संपदा संत संजयी सदा कामने गवासी कामने आमासी पे हरावे आमासी दान वेगा वेगा तुला विसरण वावा शरण वावा शरण नामदेव तुकाराम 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 नामदेव